Good afternoon, students. This is Professor Vikrant Palatsha welcomes all you in the lecture of TY BCom Advanced Accountancy श्री सिद्धिविनायक महिला महाविद्यालय. नमस्कार विद्यार्थिनी मैत्रिणींनो, या ठिकाणी मी प्राध्यापक विक्रांत पालटशा आपले सहर्ष स्वागत करतो श्री सिद्धिविनायक महिला महाविद्यालय ॲडव्हान्स अकाउंटिंगच्या क्लासमध्ये. आज आपण आपल्या सिलेबसमध्ये असणारं महत्त्वपूर्ण युनिट की जे परीक्षेला एकूण आपल्याला 14 मार्क्ससाठी विचारलं जाणार आहे ते म्हणजे बँकिंग फायनल कंपनी अकाउंट या युनिटचे आपण रिव्हिजन करणार आहोत. आपण सर्वांनी रेग्युलर क्लासेसमध्ये या युनिटवर भरपूर प्रॉब्लेम सॉल्व केलेले आहे. वी हॅव सॉल्व सो मेनी प्रॉब्लेम्स फ्रॉम द बुक्स ॲज वेल ॲज फ्रॉम द क्वेश्चन पेपर रिलेटेड टू दिस युनिट. Regarding that, we have to revise, means in which format we have to solve the problem that we have to revise. All of you know, banking company is the company those are governed according to the Banking Regulation Act 1949 in India. This information is also useful for the one sentence answer question that will be asked in the question number 1 for 2 marks. That's why this is also the important information. All the banking companies in India, those are governed according to the Banking Regulation Act 1949. What is banking company? Banking company is the company which accepts the money as well as deposits from the public, and those money and deposits lends to the needful people in the form of loan. That company is called as the banking company. This is the meaning of the banking company. And all the banking company final accounts, those are prepared according to the Banking Regulation Act 1949 third schedule section 29. Okay, तर थोडक्यात भारतात बँकिंग कंपनी या बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट 1949 अंतर्गत रेग्युलेट केल्या जात असतात, गव्हर्न केल्या जात असतात. बँकिंग कंपनी म्हणजे काय? बँकिंग कंपनी म्हणजे अशा कंपनी, अशा इन्स्टिट्यूशन की ज्या लोकांकडनं ठेवी स्वीकारतात आणि या ठेवी लोक इतर नीडफुल म्हणजे गरजू लोकांना लोनच्या स्वरूपात वाटप करत असतात. या सर्व ऑर्गनायझेशन, या सर्व इन्स्टिट्यूशन्स आणि कंपनीला आपण म्हणत असतो बँकिंग कंपनीज. आणि या बँकिंग कंपनीचे जे फायनल अकाउंट्स आहेत ते बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट 1949च्या थर्ड शेड्यूल सेक्शन 29 सेक्शन 29 नुसार तयार केले जात असतात. नाव वी हॅव टू लुक टू द फायनल अकाउंट्स. दोज आर प्रिपेअर्ड अकॉर्डिंग टू द third schedule section 29 of the Banking Regulation Act 1949. In this final account, the first form A that is prepared, it is for the balance sheet. यामध्ये पहिल्यांदा आपल्याला तयार करायचा असतो फॉर्म नंबर ए की ज्याला काय म्हटलं जात असतं, बॅलन्स शीट म्हटलं जात असतं. आपल्या स्क्रीनवर आपल्याला हा बॅलन्स शीटचा फॉर्मॅट दिसत असेल. This is the format of the balance sheet on your screen. In this format, we have to prepare the 12 schedules and the amount of that we have to include in the form A. या ठिकाणी आपल्याला एकूण 12 शेड्यूल तयार करायचे आहेत आणि या शेड्यूल्स नुसार ज्या काही अमाऊंट्स प्रत्येक शेड्यूलच्या आपल्याला मिळणार आहेत त्या अमाऊंट आपण या फॉर्ममध्ये एंटर करणार आहोत आणि त्यावरून आपण तयार करणार आहोत बॅलन्स शीट. सो फर्स्ट ऑफ ऑल शेड्यूल नंबर 1 to 5 दॅट इज रिलेटेड टू कॅपिटल अँड लायबिलिटीज. तर यामध्ये शेड्यूल नंबर 1 ते शेड्यूल नंबर 5 हे निगडीत आहे कॅपिटल आणि लायबिलिटीजच्या संदर्भात. सो इन दॅट शेड्यूल नंबर 1 दॅट इज स्टँड्स फॉर कॅपिटल, शेड्यूल नंबर 2 it stands for the reserves and surplus, schedule number 3 it stands for deposit, schedule number 4 it stands for borrowings, and schedule number 5 it stands for other liabilities.
तर अशा प्रकारे शेड्यूल नंबर 1 ते 5 हे कॅपिटल आणि लायबिलिटीजच्या संदर्भात तयार केले जात असतात। यामध्ये शेड्यूल नंबर 1 आहे कॅपिटल, शेड्यूल नंबर 2 आहे रिझर्व्ज अँड सरप्लस, शेड्यूल नंबर 3 आहे डिपॉझिट्स, शेड्यूल नंबर 4 आहे बॉरोइंग्स आणि शेड्यूल नंबर 5 आहे अदर लायबिलिटीज। देन शेड्यूल नंबर 6 to schedule number 11, that is regarding the assets. In that, schedule number 6 stands for cash and balances with Reserve Bank of India. Schedule number 7, that is stands for balances with bank and money at call and short notice. Schedule number 8, it is stands for investments. Schedule number 9, it is stands for advances. Schedule number 10, it is stands for fixed assets and schedule number 11, it is stands for other assets. तर अशा प्रकारे शेड्यूल नंबर 6 ते शेड्यूल नंबर 11 हे संदर्भात आहेत असेट्सशी। यामध्ये शेड्यूल नंबर 6 आहे कॅश अँड बॅलन्सेस विथ RBI मीन्स रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया। त्यानंतर शेड्यूल नंबर 7 आहे बॅलन्सेस विथ बँक्स अँड मनी ॲट कॉल अँड शॉर्ट नोटिसेस। शेड्यूल नंबर 8 आहे इन्व्हेस्टमेंट, शेड्यूल नंबर 9 आहे ॲडव्हान्सेस, शेड्यूल नंबर 10 आहे फिक्स असेट्स आणि शेड्यूल नंबर 11 आहे अदर असेट्स। तर अशा प्रकारे हे शेड्यूल आपण तयार करत असतो असेट्ससाठी। ओके, सो इन दिस वे इट इज द शेड्यूल नंबर 6 टू शेड्यूल नंबर 11. Understood all of you? Okay. Now there is one more schedule, that is the last schedule. It is called as the schedule number 12 and that is for what? That is for the contingent liability. यामध्ये आणखी एक शेड्यूल जे आहे ते संदर्भात आहे कशाशी? ते संदर्भात आहे कंटिंजंट लायबिलिटीशी। ओके, तर अशा प्रकारे या ठिकाणी हे शेड्यूल 1 ते 12 जे तयार केले जाणार आहेत ते सर्व संदर्भात असणार आहेत बॅलन्स शीटशी। ओके, अंडरस्टूड द फॉर्मॅट ए? सर्वांना आपल्याला फॉर्मॅट ए हा समजलेला असेल। नाव इन डिटेल वी हॅव टू अंडरस्टँड विच अमाउंट्स दॅट वी हॅव टू ट्रान्सफर टू द पर्टिक्युलर शेड्यूल। सो इन दॅट फर्स्ट शेड्यूल यामध्ये पहिलं शेड्यूल जे आहे दॅट इज कॅपिटल. अंडर द कॅपिटल वी हॅव टू ट्रान्सफर द अमाउंट ऑफ द शेअर कॅपिटल. फर्स्ट ऑफ ऑल देर इज अ अथॉराइज्ड कॅपिटल. Authorized capital is entered in this schedule and total is immediately closed down. Why? Because the total of the authorized capital that never included in the balance sheet. या ठिकाणी सर्वप्रथम आपण ट्रान्सफर करणार आहोत शेड्यूल नंबर 1 ला ऑथराइज्ड कॅपिटलची अमाऊंट. ऑथराइज्ड कॅपिटलची अमाऊंट ट्रान्सफर केल्यानंतर ही अमाऊंट आपल्याला तात्काळ क्लोज करायची आहे. का? कारण की ऑथराइज्ड कॅपिटलची अमाऊंट ही आपण बॅलन्स शीटच्या फायनल टोटलमध्ये घेत नाही. त्यानंतर इशूड शेअर कॅपिटल या ज्या अमाऊंट दिलेल्या असतील त्या सर्व अमाऊंट आपण या कॅपिटलच्या शेड्यूलमध्ये एंट्री करायच्या आहेत आणि त्यानंतर या शेड्यूलची टोटल घेऊन या सर्व अमाऊंट्स आपण ट्रान्सफर करणार आहोत फॉर्म नंबर ए बॅलन्स शीटला. अंडरस्टूड? द नेक्स्ट शेड्यूल इट इज फॉर द रिझर्व्स अँड सरप्लस. अंडर दॅट फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू शो द स्टॅच्युटरी रिझर्व. तर यानंतर दुसरं जे शेड्यूल आहे ते आहे रिझर्व्ज आणि सरप्लसचे. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला अमाऊंट ही ट्रान्सफर करायची आहे स्टॅच्युटरी रिझर्वची. अँड ऑलवेज रिमेंबर इन दिस शेड्यूल इन द स्टॅच्युटरी रिझर्व अकॉर्डिंग टू द बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट एव्हरी इयर वी हॅव टू ॲड 20% ऑफ द करंट इयर प्रॉफिट ॲज अ ॲडिशन इन द स्टॅच्युटरी रिझर्व. यामध्ये सर्वात महत्त्वाची अमाऊंट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की स्टॅच्युटरी रिझर्वमध्ये जो काही आपल्याला करंट इयरचा प्रॉफिट मिळालेला असेल त्या प्रॉफिटच्या 20% अमाऊंट ही ॲडिशन म्हणून ॲड करायची आहे. दॅट इज द ट्रान्सफर ड्युरिंग द इयर. आता धिस करंट इयर प्रॉफिट वी विल फाइंड आउट अंडर द P&L अकाउंट. हा जो करंट इयरचा प्रॉफिट असेल तो आपल्याला करंट इयरचं जे P&L अकाउंट आपण तयार करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला ही अमाऊंट कॅल्क्युलेट करता येणार आहे. या शेड्यूलनंतर जो फॉर्म बी आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचा बघणार आहोत त्या ठिकाणी ही अमाऊंट कशी कॅल्क्युलेट होते ती आपल्याला लक्षात येईल. पण न विसरता न चुकता
without forgetting anything, always you have to add 20% of the current year profit under the statutory reserve. Understood? आलं लक्षात? Then also show the amount of capital reserve, share premium, revenue and other reserves under the reserves and surplus schedule. यानंतर कॅपिटल रिझर्व, शेअर प्रीमियम किंवा अजून काही आणखी इतर रिझर्व दिलेले असतील तर त्याच्यासुद्धा अमाऊंट या ठिकाणी आपल्याला रिझर्व्ज अँड सरप्लसमध्ये ट्रान्सफर करायच्या आहेत, दिलेल्या असतील तर. अँड नाव द लास्ट अमाऊंट दॅट इज ट्रान्सफर्ड अंडर द शेड्यूल नंबर 2, इट इज बॅलन्स इन P&L अकाउंट. ज्या वेळेस आपण फॉर्म नंबर बी प्रॉफिट अँड लॉस अकाउंट क्लोज करणार आहोत तर त्या ठिकाणी जो बॅलन्स शिल्लक असेल तो बॅलन्स आपल्याला रिझर्व्ज अँड सरप्लस या शेड्यूलला ट्रान्सफर करायचा आहे. अँड देन वी हॅव टू टेक डाऊन द टोटल ऑफ दिस शेड्यूल अँड देन दॅट टोटल वी हॅव टू ट्रान्सफर टू द फॉर्म नंबर ए बॅलन्स शीट. आणि मग आपल्याला या शेड्यूलची टोटल घ्यायची आहे आणि मग ही टोटल आपण ट्रान्सफर करणार आहोत फॉर्म नंबर एला. बट द टोटल ऑफ दिस शेड्यूल we will get after closing the profit and loss account in form B. पण या शेड्यूलची टोटल फायनल टोटल आपल्याला कधी घेता येईल? ज्या वेळेस फॉर्म नंबर बी जो प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आहे ते आपण क्लोज करू त्याच वेळेस आपल्याला ही टोटल या ठिकाणी घेता येणार आहे. व्हाय? का? कारण की स्टॅच्युटरी रिझर्वमध्ये आपल्याला करंट इयर प्रॉफिटच्या 20% अमाऊंट ही ट्रान्सफर करायची आहे आणि शेवटी जो बॅलन्स आहे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचा तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी ट्रान्सफर करायचा आहे. अंडरस्टूड? तर ॲट द टाइम ऑफ क्लोजिंग ऑफ P&L अकाउंट वी कॅन गेट द टोटल ऑफ दिस शेड्यूल. अंडरस्टूड? नाउ आफ्टर दॅट द नेक्स्ट शेड्यूल दॅट वी हॅव टू प्रिपेअर इट इज द शेड्यूल नंबर 3 अँड इट इज फॉर द डिपॉझिट्स. यानंतरचं पुढचं तिसरं शेड्यूल जे आपल्याला तयार करायचं आहे ते आहे डिपॉझिट्स. Under the deposit, we have to transfer demand deposits, saving bank deposits and term deposits. यामध्ये आपल्याला ट्रान्सफर करायचे आहे डिमांड डिपॉझिट, सेविंग बँक डिपॉझिट, टर्म डिपॉझिट्स ॲज वेल ॲज डिपॉझिट्स ऑफ ब्रांचेस इन इंडिया अँड डिपॉझिट्स ऑफ ब्रांचेस आउटसाईड इंडिया. त्याचप्रमाणे इतर काही ब्रांचेसमध्ये ज्या डिपॉझिट असतील किंवा फॉरेन ब्रांचेसमध्ये आउटसाईड ब्रांचेसमध्ये ज्या काही डिपॉझिट असतील त्याच्यासुद्धा अमाऊंट आपल्याला या ठिकाणी ट्रान्सफर करायच्या आहेत. अँड देन वी हॅव टू क्लोज दिस शेड्यूल, वी हॅव टू टेक डाऊन द टोटल ऑफ दॅट अँड देन दॅट अमाऊंट वी हॅव टू ट्रान्सफर टू द फॉर्म नंबर ए बॅलन्स शीट. मग यानंतर आपण याची टोटल घेणार आहोत आणि जी काही टोटल असेल ती आपण फॉर्म नंबर ए बॅलन्स शीटला ट्रान्सफर करणार आहोत. देन आफ्टर दॅट द नेक्स्ट शेड्यूल नंबर 4 दॅट इज बॉरोविंग्स वी हॅव टू प्रिपेअर. यानंतर पुढचं जे शेड्यूल आहे ते आहे बॉरोविंग्स जे आपल्याला तयार करायचं आहे. इन दॅट वी हॅव टू ट्रान्सफर 2 काइंड्स ऑफ बॉरोविंग. दॅट इज बॉरोविंग इन इंडिया, दॅट इज बॉरोविंग्स फ्रॉम रिझर्व्ह बँक, बॉरोविंग्स फ्रॉम अदर बँक्स or borrowings from institutions and other financial agencies as well as the borrowings outside India. ओके, यामध्ये आपल्याला भारतातील बॉरोविंग्स ज्या RBI कडनं आहेत, अदर बँक्सकडनं आहेत किंवा इतर कुठल्याही फायनान्शियल इन्स्टिट्यूशन आणि एजन्सीजकडनं असतील त्या ट्रान्सफर करायच्या आहेत. त्याचप्रकारे भारताबाहेर बॉरोविंगसुद्धा आपल्याला या ठिकाणी ट्रान्सफर करायच्या आहेत. ओके, इन दिस वे वी हॅव टू prepare the schedule number 4 borrowing, take down the total of that and transfer it to the form number A of the balance sheet. अशा प्रकारे हे शेड्यूल आपल्याला तयार करायचं आहे आणि मग त्याची टोटल घेऊन ती टोटल आपण फॉर्म नंबर ए बॅलन्स शीटला ट्रान्सफर करणार आहोत. आफ्टर दॅट द नेक्स्ट शेड्यूल वी हॅव टू प्रिपेअर इट इज द अदर लायबिलिटीज अँड प्रोव्हिजन दॅट इज शेड्यूल नंबर 5. यानंतर जे पुढचं शेड्यूल आपल्याला तयार करायचं आहे ते आहे शेड्यूल नंबर 5 जे संदर्भात आहे अदर लायबिलिटीज अँड प्रोव्हिजनच्या संदर्भात. सो अंडर दॅट फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू ट्रान्सफर बिल्स पेएबल, देन इंटर ऑफिस ॲडजस्टमेंट, देन इंटरेस्ट ॲक्र्यूड अँड देन अदर काइंड ऑफ प्रोव्हिजन्स. तर या ठिकाणी आपल्याला ट्रान्सफर करायचे आहेत बिल्स पेएबल, त्यानंतर इंटर ऑफिस ॲडजस्टमेंट, इंटरेस्ट ॲक्र्यूड आणि अजून इतर ज्या काही प्रोव्हिजन असतील त्या. तर यामध्ये दुसरं जे आपण आयटम ट्रान्सफर करणार आहोत तो आहे इंटर ऑफिस ॲडजस्टमेंट.
तर बऱ्याच वेळेस इंटर ऑफिस ॲडजस्टमेंट आपल्याला प्रॉब्लेममध्ये जो ट्रायल बॅलन्स दिलेला असेल त्याच्या डेबिट साईडला दिलेली असते, क्रेडिट साईडला दिलेली असते. सो द इंटर ऑफिस ॲडजस्टमेंट दॅट हॅज अ क्रेडिट बॅलन्स, that amount we have to transfer under the schedule number 5, that is other liabilities and provisions. तर या ठिकाणी इंटर ऑफिस ॲडजस्टमेंट की जी आपल्याला क्रेडिट साईडला दिलेली असेल, म्हणजे ज्याचा बॅलन्स क्रेडिट असेल, ती अमाऊंट आपल्याला या ठिकाणी ट्रान्सफर करायची आहे. अंडरस्टूड. देन प्रोव्हिजन फॉर टॅक्सेशन, याची ॲडजस्टमेंट आपल्याला दिलेली असते. मेनी टाइम्स द प्रोव्हिजन फॉर टॅक्सेशन ॲडजस्टमेंट इज प्रोव्हाइडेड देअर. दॅट प्रोव्हिजन फॉर टॅक्सेशन वी हॅव टू ट्रान्सफर हिअर अदर लायबिलिटीज अँड प्रोव्हिजन फॉर टॅक्सेशनची अमाऊंट आपल्याला बऱ्याच प्रॉब्लेममध्ये ॲडजस्टमेंट म्हणून दिलेली असणार आहे. ती अमाऊंटसुद्धा आपण या ठिकाणी ट्रान्सफर करायची आहे. अंडरस्टूड दिस. सो इन दिस वे दिस इज द शेड्यूल नंबर 5 अँड इट इज द अदर लायबिलिटीज अँड प्रोव्हिजन. अशा प्रकारे हे आहे अदर लायबिलिटीज अँड प्रोव्हिजन शेड्यूल नंबर 5. हे आपल्याला क्लोज करायचं आहे आणि मग याची टोटल आपण ट्रान्सफर करणार आहोत फॉर्म नंबर ए, बॅलन्स शीट. सो इन दिस वे these are the schedule number 1 to 5 that belongs to the capital and liabilities. अशा प्रकारे शेड्यूल क्रमांक 1 ते शेड्यूल क्रमांक 5 हे संदर्भात आहे कॅपिटल आणि लायबिलिटीज. नाव नेक्स्ट शेड्यूल वी हॅव टू प्रिपेअर, इट इज द शेड्यूल नंबर 6 अँड इट इज कॅश अँड बॅलन्सेस विथ RBI. पुढचं शेड्यूल जे आपण तयार करणार आहोत ते आहे शेड्यूल नंबर 6, दॅट इज द कॅश अँड बॅलन्सेस विथ RBI. नाव शेड्यूल नंबर 6 टू शेड्यूल नंबर 11 दॅट बिलॉंग्स टू द असेट्स. आता शेड्यूल नंबर 6 ते शेड्यूल नंबर 11 हे कसे संदर्भात आहेत, असेट्सची संदर्भात आहेत. सो अंडर द शेड्यूल नंबर 6, फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू ट्रान्सफर कॅश इन हँड अँड बॅलन्सेस विथ रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. या ठिकाणी 2 गोष्टी आपल्याला ट्रान्सफर करायच्या आहेत. पहिले म्हणजे कॅश इन हँड आणि दुसरे म्हणजे बॅलन्सेस विथ रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. फक्त या 2 गोष्टी या शेड्यूलला आपल्याला ट्रान्सफर करायच्या आहेत. देन वी हॅव टू टेक डाऊन द टोटल. आपण टोटल घेणार अँड देन वी हॅव टू ट्रान्सफर दिस टू द फॉर्म नंबर ए, बॅलन्स शीट. आणि मग हे आपण ट्रान्सफर करणार आहोत फॉर्म नंबर ए, बॅलन्स शीटला. ओके. द नेक्स्ट शेड्यूल इट इज शेड्यूल नंबर 7. पुढचा आहे शेड्यूल क्रमांक 7. इट इज बॅलन्सेस विथ बँक्स अँड मनी ॲट कॉल अँड शॉर्ट नोटीस. पुढचं जे 7 क्रमांकाचं शेड्यूल आहे ते आहे बॅलन्सेस विथ banks and money at call and short notice. So in this schedule we have to transfer the balances with other banks. म्हणजे इतर बँकमध्ये जे काही बॅलन्सेस असतील ते बॅलन्सेस आपण या ठिकाणी ट्रान्सफर करणार आहोत, ॲज वेल ॲज द मनी ॲट कॉल अँड शॉर्ट नोटीस. त्याचप्रकारे मनी ॲट कॉल अँड शॉर्ट नोटीस ॲज वेल ॲज एनी बॅलन्सेस केप्ट आउटसाइड इंडिया ब्रांचेस, दोज बॅलन्स ऑल्सो वी हॅव टू ट्रान्सफर अंडर द शेड्यूल नंबर 7. त्याचप्रमाणे जर इतर फॉरेन ब्रांचेसमध्ये जर आपले काही बॅलन्सेस असतील, त्याचप्रकारे काही मनी ॲट कॉल अँड शॉर्ट नोटीसचे बॅलन्सेस असतील, दोज बॅलन्सेस ऑल्सो वी हॅव टू ट्रान्सफर अंडर द शेड्यूल नंबर 7 अँड देन वी हॅव टू टेक डाऊन द टोटल ऑफ दिस शेड्यूल अँड ट्रान्सफर इट टू द फॉर्म नंबर ए, बॅलन्स शीट. आणि मग आपण हे शेड्यूल क्लोज करणार आहोत आणि बॅलन्स शीटचा जो फॉर्म नंबर ए आहे त्याला आपण ही टोटल ट्रान्सफर करणार आहोत. Now the next schedule that we have to prepare, it is the schedule number 8, investments. पुढचं शेड्यूल जे आपल्याला तयार करायचं आहे that is the investment. Under that we have to transfer investments in India in the form of government securities, other approved securities, shares, debenture and bonds, subsidiaries or joint ventures and other kind of investment. तर यामध्ये भारतामध्ये असणाऱ्या इन्व्हेस्टमेंट ज्या गव्हर्नमेंट सिक्युरिटीज आहेत किंवा अदर अप्रूव्ड सिक्युरिटीज आहेत, शेअर्स आहेत, डिबेंचर्स आहेत, बॉन्ड्स आहेत, सबसिडरीज किंवा जॉईंट व्हेंचर्समधले इन्व्हेस्टमेंट आहेत किंवा अजून आणखी इतर प्रकारचे इन्व्हेस्टमेंट असतील, ते सर्व आपल्याला या ठिकाणी ट्रान्सफर करायचे आहेत. त्याचप्रकारे इन्व्हेस्टमेंट आउटसाइड इंडिया, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज, इन्व्हेस्टमेंट मेड इन जॉईंट व्हेंचर्स ऑर सबसिडरीज ऑर अदर काइंड ऑफ इन्व्हेस्टमेंट. त्याचप्रकारे भारताबाहेरील ज्या काही इन्व्हेस्टमेंट असतील, गव्हर्नमेंट सिक्युरिटीजच्या स्वरूपात असतील, सबसिडरीज मध्ये केलेल्या असतील, जॉईंट व्हेंचर्समध्ये केलेल्या असतील किंवा या आणखीन इतर प्रकारच्या कुठल्या इन्व्हेस्टमेंट असतील, त्या सर्व इन्व्हेस्टमेंट आपल्याला या ठिकाणी ट्रान्सफर करायचे आहे.
अंडरस्टूड दिस. तर अशा प्रकारे आपल्याला शेड्यूल नंबर 8 इन्व्हेस्टमेंट तयार करायचं आहे. त्याची टोटल घेऊन आपण ते ट्रान्सफर करणार आहोत. फॉर्म नंबर ए, बॅलन्स शीट. द नेक्स्ट शेड्यूल दॅट वी हॅव टू प्रिपेअर, इट इज द शेड्यूल नंबर 9, ॲडव्हान्सेस. पुढचं शेड्यूल जे आपण तयार करणार आहोत दॅट इज द ॲडव्हान्सेस. अंडर दॅट फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू ट्रान्सफर बिल परचेस अँड डिस्काउंटेड, and then cash credit, overdraft and loans repayable on demand. तर यामध्ये आपल्याला ट्रान्सफर करायचे आहेत बिल्स परचेस अँड डिस्काउंटेड, त्याचप्रकारे कॅश क्रेडिट, ओव्हरड्राफ्ट, लोन्स रिपेबल ऑन डिमांड. अँड देन वी हॅव टू टेक डाऊन द टोटल ऑफ द शेड्यूल नंबर 9 अँड दॅट टोटल वी हॅव टू ट्रान्सफर टू द बॅलन्स शीट. आणि मग अशा प्रकारे आपण शेड्यूल नंबर 9ची टोटल घ्यायची आहे आणि मग ही आपण बॅलन्स शीटला ट्रान्सफर करायची आहे की जो आहे फॉर्म नंबर ए. Then next schedule we have to prepare schedule number 10. It is the fixed asset. Under that we have to transfer the assets like premises as well as other fixed assets like furniture and fixtures. तर यामध्ये आपल्याला ट्रान्सफर करायचे आहेत प्रिमायसेस आणि अदर फिक्स असेट की ज्यामध्ये फर्निचर आणि फिक्सरचा सुद्धा समावेश असेल. इफ in these assets any addition is made during the year, that we have to add. Any deductions during the year, that we have to less, as well as if depreciation is charged on that, we have to less. या असेटमध्ये जर काही वर्षभरात ॲडिशन झालेली असेल तर ती आपल्याला ॲड करायची आहे, डिडक्शन झाले असेल तर लेस करायची आहे, आणि जर काही डेप्रिसिएशन त्यावर चार्ज केलेलं असेल तर ते डेप्रिसिएशन वजा करायचं आहे. And then we have to take down the total of this and transfer to the balance sheet. Now next schedule, it is the schedule number 11, it is the other assets. Under the other asset we have to transfer inter-office adjustment, then interest accrued, tax paid in advance or tax deducted at source, balances of stationery and stamp, then non-banking assets acquired in satisfaction of claim and any other kind of asset. तर यामध्ये आपण ट्रान्सफर करणार आहोत इंटर ऑफिस ॲडजस्टमेंट, इंटरेस्ट ॲक्रूड, टॅक्स पेड इन ॲडव्हान्स ऑर टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स, देन स्टेशनरी अँड स्टॅम्प्सचा बॅलन्स, आणि त्याचप्रकारे नॉन बँकिंग असेट्स ॲक्वायर्ड इन सॅटिस्फॅक्शन ऑफ क्लेम, आणि अजून आणखीन इतर प्रकारच्या असेट. तर यामध्ये पहिला आयटम जो दिसतो आहे आपल्याला इंटर ऑफिस ॲडजस्टमेंट. जसं शेड्यूल नंबर 5 अदर लायबिलिटीज अँड प्रोव्हिजन्सला आपण इंटर ऑफिस ॲडजस्टमेंटची अमाऊंट ट्रान्सफर केली की ज्याचा क्रेडिट बॅलन्स होता. या ठिकाणी इंटर ऑफिस ॲडजस्टमेंट ज्याचा डेबिट बॅलन्स असेल ती अमाऊंट आपण ट्रान्सफर करायची आहे. इंटर ऑफिस ॲडजस्टमेंटचा क्रेडिट बॅलन्स असेल तर तो ट्रान्सफर होणार अदर लायबिलिटीज शेड्यूल नंबर 5ला, आणि इंटर ऑफिस ॲडजस्टमेंटचा जर डेबिट बॅलन्स असेल तर तो ट्रान्सफर होणार अदर असेट्स. And now then we have to take down the total of the schedule number 11 and then we have to transfer it to the form number A, balance sheet. So in this way schedule number 6 to schedule number 11 it is prepared for the asset. अशा प्रकारे शेड्यूल क्रमांक 6 ते शेड्यूल क्रमांक 11 हे संदर्भात असणार आहे अदर असेटच्या. नाव द लास्ट शेड्यूल वी हॅव टू प्रिपेअर, इट इज अ कंटिंजंट लायबिलिटी. शेवटचं शेड्यूल आपल्याला या ठिकाणी तयार करायचं आहे की जे आहे कॉन्टिंजंट लायबिलिटी. In the balance sheet, contingent liability is always included as just as a footnote. The total of that is not considered in the final total of the balance sheet. तर या ठिकाणी कंटिंजंट लायबिलिटी जे आहे शेड्यूल क्रमांक 12 ते आपल्याला तयार करायचं आहे. आणि आपल्याला माहीत आहे की कंटिंजंट लायबिलिटी हे फक्त आपण लायबिलिटी साईडला फुटनोट म्हणून इन्क्लूड करत असतो, ज्याची टोटल आपण बॅलन्स शीटमध्ये ट्रान्सफर करत नाही. तर या ठिकाणी सुद्धा हे शेड्यूल आपण फुटनोट म्हणून इन्क्लूड करणार आहोत की ज्यामध्ये क्लेम्स अगेन्स्ट द बँक नॉट ॲक्नॉलेज ॲट डेट्स, लायबिलिटी फॉर पार्टली पेड इन्व्हेस्टमेंट, बिल्स फॉर कलेक्शन, ॲक्सेप्टन्सेस, एंडॉर्समेंट्स अँड अदर ऑब्लिगेशन यासारख्या ज्या अमाऊंट आहेत त्या आपण ट्रान्सफर करणार आहोत. अँड देन वी हॅव टू क्लोज डाऊन दिस अँड ट्रान्सफर द टोटल ऑफ दिस टू द फॉर्म नंबर ए, balance sheet. So in this way this is the balance sheet that we have to prepared. अशा प्रकारे आपल्याला बॅलन्स शीट तयार करायची आहे. इट इज अ फॉर्म नंबर ए. ओके, नाव नेक्स्ट फॉर्म वी हॅव टू प्रिपेअर, इट इज द फॉर्म नंबर बी अँड इट इज फॉर व्हॉट, इट इज फॉर द प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. So look at on your screen, there is a format of the
प्रॉफिट अँड लॉस अकाउंट फॉर्म नंबर बी. तर अशा प्रकारे जो तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे तो आहे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचा फॉर्मॅट, की ज्यामध्ये नंबर 1 आपल्याला दिसतं आहे इन्कम. अंडर दॅट 2 थिंग्स आर देअर. इंटरेस्ट अर्न शेड्यूल नंबर 13, अदर इन्कम शेड्यूल नंबर 14. देन टोटल ऑफ द शेड्यूल नंबर 13 and 14. Then number 2, it is expenditure. Under that interest expended, it is schedule number 15. Operating expenses, it is schedule number 16. And then the next thing is provisions and contingencies, and then the total of the schedule number 2. Then number 3, profit or loss. Okay, under the profit or loss, what we have to do, we have to deduct the total of number 2 from the total of number 1. Then we can find out the net profit or loss for the year. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की नंबर 1 ची जी टोटल आहे इन्कमची, त्यामधनं आपल्याला एक्सपेंडिचरची टोटल मायनस करायची आहे आणि मग जी काही अमाऊंट आपल्याला मिळेल दॅट इज द प्रॉफिट ऑर लॉस. ॲज वेल ॲज इन दिस प्रॉफिट ऑर लॉस वी हॅव टू ॲड द प्रॉफिट ऑफ द प्रिव्हियस इयर इफ दॅट इज गिवन इन द ट्रायल बॅलन्स. जर ट्रायल बॅलन्सला मागील वर्षाचा जर काही प्रॉफिट दिलेला असेल तर तो प्रॉफिटसुद्धा आपल्याला नंबर 3 मध्ये दाखवायचा आहे. ओके. देन नंबर 4, ॲप्रोप्रिएशन. ॲप्रोप्रिएशन मीन्स वॉट? दीज आर द ॲडजस्टमेंट्स मेड फ्रॉम द प्रॉफिट. ॲप्रोप्रिएशन म्हणजे काय की चालू जो काही प्रॉफिट आपल्याकडे असेल त्या प्रॉफिटमधनं केलेले ॲडजस्टमेंट, त्याला आपण म्हणू असतो ॲप्रोप्रिएशन. सो अंडर दॅट फर्स्ट ऑफ ऑल व्हॉट वी हॅव टू डू, ट्रान्सफर टू स्टॅच्युटरी रिझर्व. काय करायचं आहे आपल्याला? स्टॅच्युटरी रिझर्वला अमाऊंट ही कंपल्सरीली ट्रान्सफर करायची आहे. ऑलरेडी आय टोल्ड यू इन द शेड्यूल नंबर 2 स्टॅच्युटरी रिझर्व वी हॅव टू ॲड, वी हॅव टू ट्रान्सफर 20% ऑफ द करंट इयर प्रॉफिट. जसं मी तुम्हाला शेड्यूल नंबर 2 तयार करतेवेळी सांगितलं की त्यामध्ये जो स्टॅच्युटरी रिझर्व आहे त्यामध्ये आपल्याला करंट इयरचा जो काही प्रॉफिट असेल त्याच्या 20% अमाऊंट ही ॲड करायची आहे आणि तीच 20% अमाऊंट जो काही करंट इयर म्हणजे चालू वर्षाचा प्रॉफिट असेल ती अमाऊंट या ठिकाणी आपण कॅल्क्युलेट करणार आहोत. ती अमाऊंट या ठिकाणी लिहायची आणि तीच अमाऊंट शेड्यूल नंबर 2 मध्ये स्टॅच्युटरी रिझर्व म्हणून ॲड करायची. त्याचप्रकारे ट्रान्सफर टू अदर रिझर्व. ॲडजस्टमेंटमध्ये जर आपल्याला असं काही सांगितलेलं असेल की अदर रिझर्वला काही अमाऊंट प्रॉफिटमधून आपल्याला ट्रान्सफर करायची तर ती अमाऊंट आपण या ठिकाणी ट्रान्सफर करणं आवश्यक आहे. त्याचप्रकारे ट्रान्सफर टू गव्हर्नमेंट ऑर प्रपोज डिव्हिडंड, म्हणजे गव्हर्नमेंट डिव्हिडंड असेल, प्रपोज डिव्हिडंड असेल, याला जर काही अमाऊंट आपल्याला ट्रान्सफर करायला सांगितलेली असेल तर ती अमाऊंटसुद्धा आपण या ठिकाणी ट्रान्सफर करायची आहे. अँड देन बॅलन्स कॅरीड ओव्हर टू बॅलन्स शीट. आणि या सर्व अमाऊंट ट्रान्सफर केल्यानंतर आपल्याकडे जो काही बॅलन्स शिल्लक राहणार आहे तो बॅलन्स आपण ट्रान्सफर करणार आहोत शेड्यूल नंबर 2ला. आणि अशा प्रकारे P&L अकाउंट आपल्याला तयार करायचं आहे, आपण ते क्लोज करायचं आहे. आणि या P&L अकाउंटसाठी आपल्याला 4 शेड्यूल या ठिकाणी तयार करणं आवश्यक आहे. शेड्यूल नंबर 13, शेड्यूल नंबर 14, शेड्यूल नंबर 15 अँड शेड्यूल नंबर 16. तर यामध्ये शेड्यूल नंबर इन डिटेल हे शेड्यूल कसे तयार करायचे आहे आपल्याला बघायचं आहे. शेड्यूल नंबर 13 इट इज स्टँड्स फॉर द इंटरेस्ट अर्न. यामध्ये आपल्याला तयार करायचं आहे शेड्यूल नंबर 13 जे संदर्भात आहेत इंटरेस्ट अर्नशी. Under that we have to transfer first of all what? Interest or discount on advances or bills. इंटरेस्ट अँड डिस्काउंट असेल, ॲडव्हान्सेस ऑर बिल्स, ते आपल्याला या ठिकाणी ट्रान्सफर करायचं आहे. इन्कम ऑन इन्व्हेस्टमेंट असेल ते ट्रान्सफर करायचं आहे. इंटरेस्ट ऑन बॅलन्सेस विथ रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अँड अदर इंटरबँक फंड, जे काही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे किंवा अजून इतर बँकेकडे आपले काही फंड असतील त्यावर जे काही इंटरेस्ट मिळालेलं असेल ते सुद्धा आपण या ठिकाणी ट्रान्सफर करणार आहोत. आणि त्यानंतर अजून काही इतर प्रकारचं इंटरेस्ट मिळालेलं असेल ते आपण या ठिकाणी ट्रान्सफर करणार आहोत. अँड देन टेक डाऊन द टोटल ऑफ शेड्यूल नंबर 13 अँड ट्रान्सफर इट टू द P&L अकाउंट अंडर द इन्कम. Then next schedule we have to prepare, it is the schedule number 14. It is for what? It is for the other income. त्यानंतर पुढचं जे शेड्यूल आपल्याला तयार करायचं आहे ते आहे अदर इन्कम. अंडर दॅट ट्रान्सफर द अमाऊंट ऑफ कमिशन, एक्सचेंज अँड ब्रोकरेज. यामध्ये आपण ट्रान्सफर करणार आहोत कमिशन, एक्सचेंज अँड ब्रोकरेजची अमाऊंट, प्रॉफिट ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट, लॉस ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट, प्रॉफिट ऑन रिव्हॅल्युएशन ऑफ इन्व्हेस्टमेंट ॲज वेल ॲज लॉस ऑन रिव्हॅल्युएशन ऑफ investment. Then profit on sale of land and building, profit on exchange transaction,
इन्कम अर्न बाय वे ऑफ डिव्हिडंड अँड मिसलेनियस काइंड ऑफ इन्कम. त्याचप्रकारे जर काही इतर असेट सेल केल्याचा प्रॉफिट असेल तो आपण या ठिकाणी ट्रान्सफर करणार. एक्सचेंज ट्रान्झॅक्शनवरचा प्रॉफिट असेल तो ट्रान्सफर करणार. डिव्हिडंडच्या साह्याने जे काही इंटरेस्ट मिळालेलं असेल तो आपण या ठिकाणी ट्रान्सफर करणार आहोत. आणि अजून इतर प्रकारचं जे काही मिसलेनियस इन्कम असेल ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी ट्रान्सफर करायचं आहे. अंडरस्टूड दिस? सो इन दिस वे टेक डाऊन द टोटल ऑफ शेड्यूल नंबर 14 and transfer it to the profit and loss account. The next schedule number 15 that we have to prepare. It stands for the interest expended. Schedule number 15 आपल्याला या ठिकाणी तयार करायचं आहे जे संदर्भात आहेत इंटरेस्ट एक्सपेंडेड. यामध्ये इंटरेस्ट ऑन डिपॉझिट, इंटरेस्ट ऑन रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, इंटरबँक बॉरोविंग्स अँड अदर काइंड ऑफ बॉरोविंग. म्हणजे डिपॉझिटवर जे इंटरेस्ट पे करायचं आहे ते आपण दाखवणार आहोत. त्याचप्रकारे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया किंवा इंटर बँकच्या ज्या काही बॉरोविंग असेल त्यावर इंटरेस्ट जे पे करायचं असेल ते दाखवणार आहोत. आणि या व्यतिरिक्त जे काही अदर इंटरेस्ट असेल ते सुद्धा आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. अंडरस्टूड दिस? सो इन दिस वे वी हॅव टू टेक डाऊन द टोटल ऑफ शेड्यूल नंबर 15. अशा प्रकारे आपल्याला शेड्यूल नंबर 15ची टोटल घ्यायची आहे आणि ते आपण ट्रान्सफर करणार आहोत P&L अकाउंट फॉर्म नंबर बीला. यानंतर लास्ट शेड्यूल दॅट इज द शेड्यूल नंबर 16 ऑपरेटिंग एक्सपेन्सेस. सेव्हरल थिंग्स फ्रॉम द ट्रायल बॅलन्स वी हॅव टू ट्रान्सफर हिअर. या ठिकाणी बऱ्याच गोष्टी आपल्याला ट्रायल बॅलन्समध्ये ट्रान्सफर करायच्या असतात. सो फर्स्ट ऑफ ऑल पेमेंट टू अँड प्रोव्हिजन्स फॉर एम्प्लॉईज. म्हणजे एम्प्लॉईजला केलेलं प्रोव्हिजन पेमेंट किंवा प्रोव्हिजन. फॉर एक्झाम्पल सॅलरीज पेड टू द एम्प्लॉईज दॅट वी हॅव टू ट्रान्सफर हिअर. देन रेंट, टॅक्सेस, लाइटिंग, printing and stationery, advertisement and publicity, depreciation on bank property, directors fees, allowances and expenses, auditors fees and expenses, law charges, postage, telegram, telephone charges, repairs and maintenance, insurance, other expenditure. Such things we have to transfer here. Means all kind of operating expenses like salary paid to employee, rent, rates, taxes, printing stationery, advertisement, depreciation, auditors fees, then law charges, postage charges, telegram, telephone charges, repairs and maintenance, insurance, other expenditure, all these things we have to transfer under the schedule number 16. Okay, so in this way these are several things we have to transfer to the schedule number 16. Okay, understood? सो इन दिस वे वी हॅव टू प्रिपेअर शेड्यूल नंबर 16. अशा प्रकारे आपल्याला शेड्यूल नंबर 16 हे प्रिपेअर करायचं आहे. अँड देन वी हॅव टू ट्रान्सफर दॅट टू द प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. अशा प्रकारे आपल्याला शेड्यूल नंबर 16 हे तयार करून प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला त्याची टोटल आपल्याला ट्रान्सफर करायची आहे. अंडरस्टूड? एनी डाऊट, एनी डिफिकल्टी? तर अशा प्रकारे ऑल दीज शेड्यूल्स वी हॅव टू प्रिपेअर रिगार्डिंग द बॅलन्स शीट ॲज वेल ॲज रिगार्डिंग द प्रॉफिट अँड लॉस अकाउंट फॉर्म नंबर बी. अशा प्रकारे हे सर्व शेड्यूल आपल्याला तयार करायचे आहेत बॅलन्स शीटच्या संदर्भात आणि फॉर्म नंबर बी जे आहे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट संदर्भात. नाव रिगार्डिंग द ॲडजस्टमेंट. ओके, सेव्हरल कॉमन ॲडजस्टमेंट्स आर ऑलवेज गिवन देअर. ओके, त्या ठिकाणी काही कॉमन ॲडजस्टमेंट ह्या तुम्हाला दिलेल्या असतात. फॉर एक्झाम्पल द मोस्ट पॉप्युलर ॲडजस्टमेंट, कॉमन ॲडजस्टमेंट that will be definitely there in your problem. अत्यंत लोकप्रिय आणि अत्यंत कॉमन ॲडजस्टमेंट की 100% ती तुम्हाला प्रॉब्लेममध्ये दिलेली आहे. त्याला आपण म्हणत असतो अनएक्सपायर्ड डिस्काउंट. ओके, अनएक्सपायर्ड डिस्काउंट दिलेली असेल आपल्याला. काय प्रॉब्लेममध्ये आपल्याला अनएक्सपायर्ड डिस्काउंट म्हणून ॲडजस्टमेंट ही दिलेली असेल. सो देर आर द 2 इफेक्ट ऑफ द अनएक्सपायर्ड डिस्काउंट. तर याचे 2 इफेक्ट आहेत. First of all, show this amount of unexpired discount under the schedule number 5 that is other liabilities. काय करायचं आहे आपल्याला? अनएक्सपायर्ड डिस्काउंटची जी अमाऊंट दिलेली असेल ती पहिल्यांदा आपल्याला दाखवायची आहे अदर लायबिलिटीज. अँड देन सेकंड इफेक्ट डिडक्ट इट फ्रॉम द शेड्यूल नंबर 13 दॅट इज द इंटरेस्ट अर्न. आणि दुसरा इफेक्ट काय करायचा आहे? शेड्यूल नंबर 13 जे आहे इंटरेस्ट अर्न त्यामधनं आपल्याला ही अमाऊंट वजा करायची आहे. ऑलवेज रिमेंबर unexpired discount if it is given there, first of all show that amount under the schedule number 5 other liabilities. पहिल्यांदा शेड्यूल नंबर 5 मध्ये दाखवायची ती अमाऊंट
and then it is deducted from the schedule number 13. It is what? It is the interest earned. Then the amount of doubtful debt is also given. बऱ्याच वेळेस आपल्याला डाऊटफुल डेटची सुद्धा अमाऊंट ॲडजस्टमेंट त्या ठिकाणी दिलेली असते. सो अगेन व्हॉट टू डू विथ दॅट? फर्स्ट ऑफ ऑल शो अंडर द शेड्यूल नंबर 9 ॲडव्हान्सेस. काय करायचं आहे आपल्याला? डाऊटफुल डेट जे आहे डिडक्ट फ्रॉम द शेड्यूल नंबर 9 ॲडव्हान्सेसमध्ये आपल्याला डिडक्ट करायचं आहे. ॲडव्हान्सेसला जे आपण कॅश क्रेडिट ओव्हरड्राफ्टची अमाऊंट ट्रान्सफर केलेली आहे त्या अमाऊंटमधनं डाऊटफुल डेट आपल्याला लेस करायचे आहेत शेड्यूल नंबर 9 अँड देन शो दॅट अमाऊंट इन द P&L अकाउंट. आणि दुसरा इफेक्ट आपल्याला कुठे दाखवायचा आहे? प्रॉफिट अँड लॉस अकाउंट फॉर्म नंबर बी. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट फॉर्म नंबर बी ज्यावेळेस आत्ता आपण हा फॉर्म बघितलेला आहे तर त्यामध्ये नंबर सेकंड जे एक्सपेंडिचर आहे, एक्सपेंडिचरमध्ये आपण 3 गोष्टी त्या ठिकाणी ट्रान्सफर करणार आहोत. पहिलं इंटरेस्ट एक्सपेंडेड दॅट इज शेड्यूल नंबर 15, त्यानंतर ऑपरेटिंग एक्सपेन्सेस शेड्यूल नंबर 16 आणि तिसरी अमाऊंट जी दिसते आपल्याला प्रोव्हिजन्स अँड कंटिंजन्सीज. तर या प्रोव्हिजन्स अँड कंटिंजन्सीजमध्ये आपल्याला डाऊटफुल डेटची अमाऊंट ही ट्रान्सफर करायची आहे. तर डाऊटफुल डेटचा पहिला इफेक्ट असेल शेड्यूल नंबर 9 ॲडव्हान्सेस. कॅश क्रेडिट आणि ओव्हरड्राफ्टची जी काही अमाऊंट दिलेली असेल त्यामधून आपल्याला लेस करायचे आहेत. आणि दुसरा इफेक्ट आपल्याला दाखवायचा आहे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट फॉर्म नंबर बी. नंबर सेकंड एक्सपेंडिचर अंडर द हेड प्रोव्हिजन्स अँड कंटिंजन्सीज. अशाच प्रकारे आपल्याला प्रोव्हिजन फॉर टॅक्सेशनची सुद्धा ॲडजस्टमेंट काही प्रॉब्लेममध्ये दिलेली असू शकते. त्याचेसुद्धा 2 इफेक्ट असणार आहेत. फर्स्ट ऑफ ऑल शो दॅट प्रोव्हिजन फॉर टॅक्सेशन अंडर द अदर लायबिलिटीज अँड प्रोव्हिजन शेड्यूल नंबर 5. कुठं दाखवायचं आहे आपल्याला? अदर लायबिलिटीज शेड्यूल नंबर 5. आणि दुसरा इफेक्ट सेकंड इफेक्ट फॉर्म नंबर बी P&L अकाउंट एक्सपेंडिचर अंडर द हेड प्रोव्हिजन्स अँड कंटिंजन्सीज. आणि याचा दुसरा इफेक्ट कुठं दाखवायचा आहे आपल्याला? प्रोव्हिजन्स अँड कंटिंजन्सीज फॉर्म नंबर बी प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. सो इन दिस वे this problem of banking final account is very simple if you remember all the schedules and 2 format that is form number A and form number B. अत्यंत सोपा हा प्रॉब्लेम आहे जो 14 मार्क्ससाठी आपल्याला विचारला जाणार आहे प्रश्नपत्रिकेमध्ये. यासाठी फक्त एकच गोष्ट आपल्याला करायची आहे की जे काही शेड्यूलचे फॉर्मॅट आहेत त्याचप्रकारे बॅलन्स शीटचा जो फॉर्म नंबर एचा फॉर्मॅट आहे, फॉर्म नंबर बीचा फॉर्मॅट आहे तो व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. जर तो फॉर्म व्यवस्थित लक्षात राहिला तर सहजरित्या हा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व करू शकणार आहात. अंडरस्टूड? तर अशा प्रकारे व्यवस्थित लक्षात ठेवा आणि नक्कीच खात्रीशीररित्या हा प्रॉब्लेम तुम्ही परीक्षेत सोडवू शकाल आणि 14पैकी 14 मार्क सहज तुम्हाला मिळतील. तर अशा प्रकारे व्यवस्थित अभ्यास करत राहा. जर तुमच्या काही अडचणी असतील, शंका असतील तर नक्कीच आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर त्या पोस्ट करा आणि त्याचं तुमच्या शंकांचं अडचणींचं 100% निरसन हे माझ्याकडनं केलं जाईल. त्याचप्रकारे आपण बघतो आहे जी सिच्युएशन आता कोविड-19 कोरोना या संक्रमित आजारामुळे उत्पन्न झालेली आहे त्या सिच्युएशनसाठी कायम गव्हर्मेंट आपल्या राज्य सरकार केंद्र सरकार यांच्याकडनं ज्या काही वेळोवेळी ज्या सूचना येत आहेत त्याचं तंतोतंत पालन करा. घरी राहा, सेफ राहा, घरूनच अभ्यास करा, घरूनच तुमच्या ज्या काही शंका असेल आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपने माझ्यापर्यंत पोचवा. तुमच्या शंकांचं संपूर्णरित्या निरसन हे केलं जाईल. त्याचप्रकारे अजून जर काही युनिट असतील त्या युनिटचंही रिव्हिजन लेक्चर आपण येत्या कालावधीमध्ये येत्या आठवड्यामध्ये फेसबुक लाईव्हच्या माध्यमाने कंडक्ट करणार आहोत. त्याची पूर्वसूचना मी तुम्हाला तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर देणारच आहे. त्यामुळे अभ्यास करत राहा. शंका असतील तर त्या शंकांचं निरसन वेळीच करून घ्या. स्वस्थ राहा, व्यवस्थित राहा आणि अभ्यासाकडे आपलं लक्ष हे कायम असू द्यात. तुम्ही या ठिकाणी फेसबुक लाईव्हवर माझ्याशी जॉईन झालात त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. तुम्हाला अभ्यासासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.